नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आईचे खबरो. वरिष्ठ प्राथमिक शाळेत नवीन बनलेल्या 2 वर्गाचे मान्य कामगार मंत्री शिवराम हेब्बार हेमगेला हातीन उद्घाटन. यल्लापूर. मान्य कामगार मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमगेल्या विनंती वेल्यान बाश लिमिटेड बेंगळूर कंपनी हेमगेल्या CSR अनुदाना भितर यल्लापूरच्या मंचिकेरी सरकारी वरिष्ठ प्राथमिक शाळेत 15,50,000 रुपये खर्च करून 2 वर्ग बांधलात. आज कामगार मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी CSR बाश लिमिटेड कंपनीच्या CSR अनुदानातल्यान बांधिल्ल्या नवीन वर्ग खोलीचे उद्घाटन करून नंतर सभा कार्यक्रम दीप पेटवून कार्यक्रमाची सुरुवात केली. ह्या वेळार बाश लिमिटेड कंपनीचे मुख्यस्थ श्री गणेश बी, तहसीलदार श्री कृष्ण कामकर, कंपनी ग्रामपंचायत अध्यक्ष श्री विनायक नायक, उपाध्यक्ष कुमारी रंजना आचारी, आसनगी ग्रामपंचायत अध्यक्ष श्री पुरंदर नायक, क्षेत्र शिक्षणाधिकारी श्री NR हेगडे, SDMचे अध्यक्ष श्री राजू नाईक, तसेच शिक्षक, ग्रामपंचायत सदस्य, स्थळीय प्रमुख, ग्रामस्थ उपस्थित आशिल्ले. छत्रपती शिवाजी महाराजाल्या भावचित्राक अपमान केल्याविरुद्ध आंदोलन. हळयाळ. हिंदवी स्वराज संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजाल्या भावचित्राक अवहेलना आणि अति हीन अशा पद्धतीन चित्रण करून व्हायरल केल्याबद्दल हळयाळ शहराच्या देशपांडे आश्रयनगराचो सुहेल खान कट्टीमनी हेका बंधन करू जाय म्हण आग्रह करून हळयाळ पोलीस ठाण्या मुखार हिंदू संघटनेन आज आंदोलन केले. सार्वजनिकाक विशेष कळवणी. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकाक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकान आपापली वाहना व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूक सहकार करचे असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकाक कळयला. कोंबडी भरिल्ल्या बॉक्साची चोरी, आरोपीक अटक. कुमटा तालुक्यातल्या उपारकेरी हिंगा एक भाड्या घरा मुखार रस्त्या बाजून दवरिल्ले 31 कोंबडे बॉक्स सुमार 1 महिन्या पयलीं चोरान चोरी केल्ली. आता या प्रकरणात आशिल्ल्या 3 आरोपीक कुमटा पोलिसांन अटक केला. अटक केले आरोपी शेख जाफर, सय्यद रुस्तुम शेख आणि जावेद खान लियाकत अली खान म्हण माहिती मेळ्ळा. अटक केल्या आरोपी खंयच्यान चोरी केल्ले 31 कोंबडे बॉक्स, बोलेरो पिकअप वाहन तशेंच सरपंच कट्टे हिंगा चोरी जाल्ली 30 कोंबडी भरची फायबर बॉक्स अशे वट्ट 3,34,000 रुपयाचो माल पोलिसांन जप्त करून घेतला. हे प्रकरण कुमटा पोलीस ठाण्यात दाखल केला. कार आणि लॉरीचो अपघात, 4 जण गंभीर जखमी. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या राष्ट्रीय महामार्ग 66 वर्धा हॉटेला लागीं कार आणि लॉरीमध्ये अपघात जाऊन एकच कुटुंबातले 4 जण गंभीर जखमी झाली घटना घडली. मूळ महाराष्ट्र राज्याचे पुण्याचे 4 जण गोकर्ण देवस्थानात दर्शन घेऊन परत वयतना ही घटना घडली. जखमीपैकी 3 पुरुष आणि 1 महिला असून जखमी जाल्ल्या कारवार जिल्हा आस्पत्रेत दाखल केले. थंयच्यान फुडल्या उपचारासाठी गोंयच्या आस्पत्रेत धाडला अशें कळ्ळां.
कारवारच्या चित्ताकोला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांक कळवणी तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोडून वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिवसांत तुमगे दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारेकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांनी हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहिती साठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. रामनगरच्या युवकाला कोल्हापुरात खून. जोयडा तालुक्यातल्या रामनगर हंतो अक्षय रवी गावकर वय 29 या युवकाला कोल्हापुरात खून झाली घटना घडली. या प्रकरणात संशयिताक अटक केली असा. कोल्हापूर जिल्ह्यातल्या शाहूवाडी हिंगा करण जोशी या गावात ही घटना घडली. या जाग्यार अक्षय गावकर आणि सहदेव यादव रावतो चंदगड चंद्रवाडा हे दोघी जण एक कंपनीत व्हील लोडराचेर कामां आशिल्ले. एकूच रुमात दोघी जण रावताले. मात्र त्यांची भितर कसली तरी कारणां लागून झगडी जाल्ल्यान शुक्रवार दिवस सांजेर रागाच्या भरात सहदेव यादव हेमी अक्षय गावकर हेमचेर लोखंडी सळ्यान वार करून तेमगेलो खून केलो. अक्षय हेमगेल्या माथ्यार आणि कपलाचेर मोठी जखम जाल्ली दिसून येयला. या प्रकरणाची नोंद शाहूवाडी कोल्हापूर पोलीस स्थानकात केली असा. रेव्हन्यू मंत्रालय उत्तर कन्नड जिल्हा ग्राम वास्तव कार्यक्रमाची तयारी. कारवारच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात रेव्हन्यू मंत्रालय ग्राम वास्तव कार्यक्रमाची पूर्व तयारीची आज बैठक झाली. पालकमंत्री कोटा श्रीनिवास पुजारी आणि आमदार रुपाली नाईक हेमी या सभेत भाग घेयलो. संध्या सुरक्षा, विधवा वेतन, रेशन कार्ड, हक्कपत्र, दिव्यांगांसाठी सौलभ्य, विद्युत समस्या अशा विविध रीतीचे सरकाराल्या उपक्रमाचो लाभ सार्वजनिकांक दिवच्या विशयाचेर सभेत चर्चा झाली. कारवार शहराच्या गुद्दळी हिंगा 8 कुटुंब वास्तव्य करतात. तेमकां विद्युत संपर्क ना. तेमकां विद्युत संपर्क दिवसाठी आर्थिक व्यवस्था करची म्हण जिल्हाधिकारीक पुजारी हेमी सूचना दिली. जिल्ह्याच्या बंदूक परवानो नूतनीकरण प्रक्रियेक सरळीकरण करचे आणि परवानगी जाय जाल्ल्याक दिवचे म्हण प्रस्ताव जालो. या वेळार विधानसभा सदस्य, जिल्हाधिकारी, जिल्हा पंचायत सीईओ, SP तसेच विविध खात्याचे अधिकारी हजर आशिल्ले. उत्तर कन्नड जिल्हा BJP पक्षा वतीन जिल्हा प्रशिक्षण वर्गाचे उद्घाटन. कारवार आज उत्तर कन्नड जिल्हा भारतीय जनता पक्षा वतीन जिल्हा प्रशिक्षण वर्गाचे उद्घाटन समारंभ आयोजित केला असून होन्नावर तालुक्याच्या मयूर इको रिसॉर्ट कासरगोड हिंगा संपन्न झालो. कॅप्टन श्री गणेश कर्णिक हेमी दिवली पेटून या कार्यक्रमात चालना दिली आणि कार्यक्रमाबद्दल प्रास्ताविक उलोवप केले. जिल्हाध्यक्ष श्री व्यंकटेश नाईक हेमी प्रशिक्षण वर्गाच्या उद्देशाबद्दल सविस्तर माहिती दिली. या वेळार प्रभारी गिरीश पटेल, सहप्रभारी प्रसन्ना करकेनी, प्रधान कार्यदर्शी गोविंद नाईक, माजी शासक सुनील हेगडे तसेच प्रशिक्षण वर्गाचे संचालक आणि इतर हजर आशिल्ले. हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारात सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिल्ले. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत जाल्ले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड AC आणि नॉन AC रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिल्ले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.